हॅलो फ्रेंड्स, मनस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत टम्म अशी फुगलेली पुरी कशी बनवायची। चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळूया। सर्वप्रथम पुरी बनवण्यासाठी मी इथं आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे चण्याचं जे पीठ असतं ते घालून घेतलं आहे। चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं आहे। आता हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे, आणि थोडं थोडं पाणी घालत याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे। ही कणिक आपल्याला घट्ट अशीच मळायची आहे। ही जी कणिक आपण मळून घेतलेली आहे हिला आपण 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्यायची आहे। आता 10 मिनिटांनंतर मी आता कणकेला तेल लावून छान प्रकारे मळून घेतलेलं आहे। आता आपण याची पुरी लाटून घेऊया। अशा प्रकारे मी आता आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहे। आता एका बाजूने मी तेल गरम करत ठेवलं होतं, तर आपण पुरी सुद्धा तळून घेऊया। तुम्ही बघू शकता पुरी किती छान अशी फुगलेली आहे, आणि कलर पण खूप छान असा पुरीला आलेला आहे। तुम्ही बघू शकता इथं कलर किती छान आलाय पुरीला। मला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक यू।